પાલગઢ જિલ્લાના તારાપુર ખાતે આવેલી સાલવી કેમિકલ કંપનીમાં ગુંડાઓએ કંપનીમાં ઘૂસી જઈ કામદારોને માર મારતા ભયનો માહોલ છવાઈ જવા પામ્યો છે। તારાપુર ઇન્ડસ્ટ્રીયલ એસિસ્ટમાં આવેલ સાલવી કેમિકલ કંપનીમાં મધરાત્રિના અરસામાં ઘૂસી આવેલા ગુંડાઓએ કામદારને માર માર્યો હતો, જેના કારણે કામદારોમાં ભય વ્યાપી જવા પામ્યો છે। સમગ્ર ઘટના સીસીટીવી કેમેરામાં કેદ થઈ જવા પામી છે। ઉલ્લેખનીય છે કે દેશની સૌથી મોટી તારાપુરે આઈડીસીમાં ગુંડાઓના ત્રાસના કારણે ઉદ્યોગપતિઓ તેમની ફેક્ટરીઓ સલામતીના ભાગરૂપે અન્ય રાજ્યમાં ખસેડી રહ્યા છે। मी संजय होस रात्री 12 तारखे रात्री माझी नाईट शिफ्ट होती। मी नाईट शिफ्ट माझ्या केबिनला ड्यूटी करत होतो असताना 10:30 ते 11:00 दरम्यान दोन व्यक्ती स्कूटी घेऊन रेड कलर स्कूटी घेऊन आले आणि बाहेर थोडंसं धुमाकूळ घातलाने आणि आवाजाने शिव्या बाळगायला लागले कंपनीच्या नावाने। तर आमचे 2-4 वर्कर जे होते मध्ये कामाला ते बाहेर निघून आले की काय झालं, आणि मी स्वतःहूनही बाहेर आलो बघायसाठी काय झालं असं। तर तेव्हा आल्याला त्यांनी एटीपीच्या समोर आमचे जे चेंबर आहे छोटा तिकडे आले आणि ती चावीची डिमांड केली की चावी द्या, चावी द्या। तर चावी कोणाकडे नसते, नाही आमच्याकडे चावी नाही, मग त्यांना आम्हाला यांची व्हिडिओ काढायचा आहे। मग त्यांनी स्वतः दगड घेऊन दगडाने ठेचून लॉक तोडून आणि लॉक घेऊन पण गेले इकडून ते, आणि त्याचा व्हिडिओ काढायचा जबरदस्तीने। आणि जे आमचे 2-3 जे वर्कर्स होते त्यांना त्यांनी मारहाण केली, आणि ते वर्कर्स युपी बिहारचे बाहेरचे वर्कर होते, त्यांना भरपूर मारलं, लाता गुग्यानी मारहाण केली त्यांना, भरपूर मारता त्यांना। एका दोघांना 2-4 दिवस म्हणजे भी केसला वगैरे भरपूर त्रास झाला। तर ते आमचं असं मत आहे की पोलिसांनी, पोलीस प्रशासन किंवा एस पी साहेबांनी यांनी काहीतरी भीतीचं वातावरण निर्माण झालं इमर्जन्सी मध्ये करत आहेत काही लोक, हां काही लोक जे भीतीचं वातावरण निर्माण करतात त्याच्यावरती काहीतरी एक निर्णय घेऊन कसे त्याचे उचित कार्यवाही करून म्हणजे वर्कर जे भयभीत त्यांना दिलासा द्यावा। त्या दिवशी असं झालं होतं की मी नाईटला होतो त्या दिवशी, तर कंपनीच्या बाहेर आमच्या गेटच्या बाहेर असं भांडणाचा आवाज आला म्हणून आम्ही बघायला गेलो, तर सेक्युरिटीबरोबर दोघे जण होते अमर सिंग आणि अभिषेक सिंग असं, हे नंतर नाव मला माहीत पडलं, ते प्रकरण झाल्यानंतर 2 दिवसांनी मला नाव माहीत पडलं। तर ते वॉचमॅनला आमच्या शिवीगाळी करत होते, शिवीगाळी करत होते म्हणून आम्हाला आवाज आल्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो तिघे चौघे जण। तिघे चौघे जण आम्ही बाहेर गेल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की भाई काय झालं म्हणून, तर ते आम्हाला न उत्तर देता त्यांनी आम्हाला मारहाण चालू केली आणि बेदम मारलं आम्हाला तिघा चौघांना। नंतर मग आमच्या कंपनीच्या बाहेर एक आमचं चेंबर आहे, त्या चेंबरजवळ घेऊन गेले आम्हाला। तर चेंबर आम्ही बघितलं तर अगोदर ते वाल वगैरे ओपन होतं आणि लॉक वगैरे तोडला होता। तर नंतर मग आम्हाला बोलले ते शिव्या वगैरे द्यायला लागले, नंतर बोलायला लागले ते की चेंबरजवळ चला वाल वगैरे खोला तुम्ही, आम्हाला व्हिडिओ करायचा आहे। मग नंतर मग आम्ही तिथे घेऊन गेल्यानंतर मग ते बोला आम्हाला व्हिडिओ वगैरे करायचा आहे, मग तिथे पण आम्हाला चेंबर जाऊन पण मारलं त्यांनी, असं प्रकरण झालं त्या दिवशी।